नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. मी आता तुम्हाला आमच्या वाडीतील गुढीपाडवा उभारलेला ते दाखवणार आहे. तुम्हा सर्वांना आधी गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा व नवीन वर्षाच्या हिंदू नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडवा हे बघा, सुंदर अशी आमची गुढी उभारलेली आहे. असंच आपली प्रत्येकांची गुढी मी दाखवणार आहे. ही आमच्या घरातील गुढीपाडवा निसर्गरम्य वातावरण आणि त्यातच आमचा हिंदू धर्मातला गुढीपाडवा हा सण उत्साहात पार पडलेला असतो.